हॅलो मुलांनो, तुम्ही कसे आहात? आशा करतो सर्व ठीकच असणार. मुलांनो, वेळेचा चांगला असा उपयोग करा. रोज मराठीचा अभ्यास करा, रायटिंग करा. मुलांनो, आज आपण मराठीचा धडा 5वा सुगरणीचे घरटे अभ्यासणार आहोत. मुलांनो, सुगरण हे एका पक्ष्याचे म्हणजेच बर्डचे नाव आहे. हा सुगरण पक्षी आपल्या सुगरणीसाठी व पिल्लांसाठी कशा प्रकारे मजबूत म्हणजेच स्ट्रॉंग घरटे बांधतो, तसेच सुगरण पक्ष्याच्या अंगातील असलेले वेगवेगळे गुण आज आपण सुगरणीचे घरटे या पाठातून अभ्यासणार आहोत. मुलांनो, आपण सुगरण पक्ष्याचे घरटे बघितले असणार. हे घरटे झाडाला झोक्यासारखे टांगलेले असते. मुलांनो, चित्रात पहा, निंबाचे झाड आहे व त्या झाडाला सुगरण पक्ष्याचे घरटे झोक्यासारखे टांगलेले म्हणजेच हँग केलेले आहे. व हे घरटे अतिशय सुंदर आहे. मुलांनो, या पक्ष्यासारखे सुरेख सुंदर ब्युटिफुल घरटे कोणताही पक्षी बनवू शकत नाही. तर मुलांनो, आपण सुगरणीचे घरटे हा पाठ आता वाचून शिकूया. फर्स्ट लाईन आहे, शाळेच्या परिसरात. परिसर म्हणजे सराउंडिंग एरिया, आजूबाजूचा भाग. असलेल्या निंबाच्या झाडावर सुगरण पक्षी घरटे, घरटे म्हणजे नेस्ट बांधत होता. तर शाळेचा जो परिसर होता, आजूबाजूचा जो भाग होता, तिथे एक निंबाचे झाड होते, ट्री होते, त्यावर सुगरण पक्षी घरटे म्हणजे नेस्ट बांधत होता. अतुल, नैना, जॉन व सिमरन रोज तेथे थोडा वेळ थांबायचे. रोज म्हणजे डेली, थोडा वेळ म्हणजे काही टाईम तेथे थांबायचे. तर शाळेतील मुले होती अतुल, नैना, जॉन व सिमरन, हे निंबाच्या झाडाजवळ रोज डेली तेथे थांबायचे. पुढची लाईन आहे, सुगरण पक्षी कसे घरटे बांधतो याचे निरीक्षण करायचे. निरीक्षण म्हणजे ऑब्झर्वेशन करायचे. तर ही मुले सुगरण पक्षी घरटे कसे बांधतो याचे निरीक्षण म्हणजेच ऑब्झर्वेशन करायचे. त्याच्या हालचाली त्यांचे मन मोहून टाकायच्या. कुठे घाई नाही, गडबड नाही, सगळे कसे नियोजनबद्ध. नियोजनबद्ध म्हणजे प्लॅनिंगमध्ये. तर मुले पक्ष्यांच्या हालचाली पाहायचे, त्यामुळे त्यांचे मन मोहून जायचे. ते एकदम आश्चर्यचकित व्हायचे, आनंदी व्हायचे की सुगरण पक्ष्यामध्ये कुठे घाई नाही. घाई नाही म्हणजे हरीपणा नाही, गडबड नाही, सगळे सर्व प्लॅनिंगमध्ये हा सुगरण पक्षी घरटे बांधत होता. तर असे नैना नेहमी म्हणायची. पुढची लाईन वाचूया, तिला त्याच्या कामातला सफाईदारपणा, नीटनेटकेपणा आवडायचा. तर नैनाला सुगरण पक्ष्यामधला सफाईदारपणा म्हणजे डेलिकसी व नीटनेटकेपणा म्हणजे टायडीपणा आवडायचा. जॉनला त्याची चिकाटी, तर अतुलला त्याची कष्टाळू वृत्ती भावून जायची. तर जॉनला सुगरण पक्ष्यामधली चिकाटी म्हणजे पेशन्स आणि अतुलला कष्टाळू वृत्ती म्हणजे हार्डवर्किंगपणा आवडायचा. पुढे वाचूया, सिमरनला वाटायचे किती मेहनती आहे हा पक्षी. मेहनती म्हणजेच हार्डवर्किंग हा पक्षी आहे. आपल्या सुगरणीसाठी, सुगरणीसाठी म्हणजे फिमेल आहे, सुगरण पक्ष्याची मादी म्हणजेच सुगरणी.
व पिलासाठी एवढे सुरेख घरटे बांधतो. सुरेख म्हणजे ब्युटिफुल, सुंदर घरटे बांधतो. त्यासाठी अपार मेहनत घेतो, अपार म्हणजे भरपूर जास्त मेहनत घेतो. खरंच खूपच जबाबदार व कुटुंब वत्सल्य पक्षी आहे हा. तर जबाबदार म्हणजे रिस्पॉन्सिबल व कुटुंब वत्सल्य म्हणजे कुटुंबातील सर्वावर प्रेम करणारा हा पक्षी आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे शाळेच्या परिसरात सुगरम पक्षी घरटे बांधत होता व त्याच्या घरट्याचे निरीक्षण अतुल, नैना, जॉन व सिमरन करत असे. हे घरटे बांधताना सुगरम पक्षाची कोठे घाई गडबड नव्हती. तो एकदम प्लॅनिंगमध्ये घरटे बांधत होता. नैनाला सुगरम पक्षाची सफाईदारपणा व नीटनेटकपणा म्हणजेच टायडीपणा आवडत असे. जॉनला सुगरम पक्षाची चिकाटी म्हणजे पेशन्स आवडायचा. तर अतुलला व सिमरनला सुगरम पक्षाचा हार्डवर्किंगपणा हा गुण आवडायचा. अशा प्रकारे सुगरम पक्षी हा रिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदार व कुटुंब वत्सल्य म्हणजे कुटुंबातील प्रत्येकावर प्रेम करणारा पक्षी आहे. आता मुलांनो, आपण पुढे वाचून शिकूया. मुले घरटे पाहत असताना गुरुजी तेथे आले. ते मुले घरटे पाहत होते, तिथे त्यांचे गुरुजी म्हणजे शिक्षक टीचर आले. गुरुजींनी मुलांना विचारले, काय रे मुलांनो काय पाहत आहात? तर गुरुजींनी मुलांना प्रश्न केला की मुलांनो तुम्ही झाडाच्या खाली काय पाहत आहात? तर मुलांनी उत्तर दिले, मुलांनी घरट्याकडे बोट दाखवले. बोट दाखवले म्हणजे फिंगर दाखवले आणि म्हणाले, गुरुजी पहा ना सुगरम पक्षाने किती छान छान म्हणजे सुंदर ब्युटिफुल घरटे बांधले आहे. ते मुले घरटे पाहत होते व तेथे गुरुजी आले. त्यामुळे गुरुजींनी मुलांना प्रश्न केला की काय रे मुलांनो तुम्ही काय पाहत आहात? तेव्हा मुलांनी घरट्याकडे बोट दाखवले आणि सांगितले की गुरुजी सुगरम पक्षाने किती छान म्हणजे सुंदर घरटे बांधले आहे. आता मुलांनो, आत पुढे वाचून शिकूया. गुरुजींनी घरट्याकडे पाहिले. ते मुलांना म्हणाले, ते गुरुजींनी घरट्याकडे पाहिले आणि मुलांना म्हणाले, मुलांनो सुगरम पक्षी नीट नेटके आणि मजबूत घरटे बांधतो. नीट नेटके म्हणजे टायडीपणे आणि मजबूत म्हणजे एकदम स्ट्रॉंग पक्के घरटे बांधतो. गवताच्या बारीक पण चिवट काड्या गोळा करतो आणि आपल्या चोचीने सुबक व भारी घरटे विणतो. तर गुरुजींनी मुलांना सांगितले की सुगरम पक्षी घरटे बांधताना गवताच्या एकदम बारीक म्हणजे पातळ व चिवट काड्या गोळा म्हणजे इकट्ठा करतो आणि आपल्या चोचीने सुबक म्हणजे एकदम सुंदर व भारी भारी म्हणजे मजबूत घरटे विणतो. पुढे वाचूया. नक्षीदार विण पाहूनच या पक्षाला सुगरण असे म्हणतात. नक्षीदार म्हणजे एकदम डिझाईनमध्ये हा पक्षी घरटे बांधत असतो, त्यामुळे या पक्षाला सुगरण असे म्हणतात. तर सुगरण पक्षाचे हे जे घरटे आहे एकदम नक्षीदार आहे. मुलांना इथे पहा, सुगरण पक्षाचे घरटे पहा, एकदम नक्षीदारमध्ये आहे, एकदम शेपमध्ये आहे, त्यामुळे या पक्षाला सुगरण असे म्हणतात. पुढे वाचूया. अशी सुबक आकाराची सुरेख घरटी तो बांधत असतो. सुबक आकाराची म्हणजे एकदम सुंदर, आकाराची म्हणजे शेपमध्ये सुरेख सुंदर अशी तो घरटी बांधत असतो. सुगरम मादी त्याचे निरीक्षण करते. निरीक्षण करते म्हणजे ऑब्झर्वेशन करते. तर सुगरम पक्षाची जी मादी असते ती या घरट्याचे ऑब्झर्वेशन करते. मुलांनो पहा, इथे सुगरम पक्षी
गळटे बांधत आहे व त्याच्या फांदीवर त्याची मादी त्या गळट्याचे ऑब्झर्वेशन करत आहे, निरीक्षण करत आहे. राहण्यास योग्य व मजबूत असेल अशा घरात राहणे ती पसंत करते. तर सुगरण पक्षी घरट्याचे ऑब्झर्वेशन करते. एकदम मजबूत स्ट्रॉंग आणि योग्य असे घरटे असेल तरच ती त्या घरट्यात राहण्यास पसंत करते. मुलांनो, सुगरण मादी हे का करते? कारण सुगरण मादीला या घरट्यामध्ये त्या तिच्या पिल्लाला जन्म द्यायचा असतो. तिला आपल्या पिल्लाची काळजी असते, तिला केअर असते. त्यामुळे ती एकदम मजबूत, एकदम स्ट्रॉंग, योग्य अशा घरटे पाहून त्यात राहणे ती पसंत करत असते. पुढे वाचूया. निंब भाबळीच्या झाडाच्या फांदीला हे घरटे झोक्यासारखे टांगलेले असते. झोक्या म्हणजे स्विंगसारखे लटकलेले असते. टांगलेले असते म्हणजे हँग केलेले असते. मुलांना इथे पहा, झाडाच्या फांदीला हे झोक्यासारखे स्विंगसारखे हँग केलेले आहे, लटकलेले इथे आहे. वादळातही हे घरटे शाबूत राहते. ते केवढेही मोठे वादळ आले तरी हे घरटे त्याच्यामध्ये शाबूत राहते, म्हणजे टिकून राहते, पडत नाही. त्याच्या घरट्याची सर कोणत्याही इतर पक्षाच्या घरट्याला येत नाही. गुरुजींनी सुगरण पक्षाची वाखाणणी केली. वाखाणणी केली म्हणजे स्तुती केली. तर गुरुजींनी सांगितले की सुगरण पक्षासारखे घरटे कोणत्याही पक्षी असे घरटे बांधू शकत नाही. तर सुगरण पक्षाची गुरुजींनी स्तुती केली, वाखाणणी केली. मुलांनो, आता आपण पुढे वाचूया. बऱ्याच दिवसांनी पुन्हा मुले निंबाच्या झाडाजवळ आली. तर बऱ्याच म्हणजे भरपूर दिवसांनी मुले निंबाच्या झाडाजवळ आली. पाहता तर काय, सुगरण पक्षाचे घरटे बांधून पूर्ण झाले होते. तर मुलांनी पाहिले तर काय, तर सुगरण पक्षाचे घरटे बांधून एकदम पूर्ण म्हणजे फिनिश झाले होते. झाडाच्या फांदीवर बसून घरट्याची निरीक्षण करणारी सुगरण त्यात राहायला आली होती. तर झाडाच्या ब्रांचवर जी सुगरण मादी जी निरीक्षण करत होती ती आता घरट्यामध्ये राहायला आली होती. नैना म्हणाली, सुगरण पक्षी किती आकारबद्ध घरटे बांधतो. आकारबद्ध म्हणजे शेपमध्ये, गुड शेपमध्ये घरटे बांधतो, तेही चोचीने. आपल्याला असे घरटे तयार करता येईल का, प्रश्न केला आहे. किती कसबी विणकर आहे. कसबी म्हणजे स्किलफुल, कौशल्यपूर्ण. विणकर म्हणजे विणकाम करणारा हा पक्षी आहे. तर मुलांनो, नैनाने सांगितले त्याप्रमाणे नैना खरंच बोलते की सुगरण पक्षी किती चांगल्या शेपमध्ये हे घरटे आपल्या चोचीने बांधत असतो. मुलांना इथे पहा, सुगरण पक्षाच्या घरट्याचा शेप किती सुंदर आहे, अतिशय चांगला आहे, ब्युटिफुल आहे. त्यामुळे ही एक आश्चर्य वाटणारी गोष्ट आहे की सुगरण पक्षी एकदम आकारबद्ध घरटे बांधतो, तेही आपल्या चोचीने बांधतो. तिला हा पडलेला प्रश्न आहे की आपल्याला असे घरटे तयार करता येईल का. किती स्किलफुल विणकाम करणारा हा पक्षी आहे. तर मुलांनो, तुम्हाला या पाठातून सुगरण पक्षाचे कोणकोणते गुण शिकण्यास मिळाले? तर मुलांनो, आज आपण या पाठातून सुगरण पक्षाचे हे गुण अभ्यासले की सुगरण पक्षामध्ये नियोजनबद्धता आहे, प्लॅनिंगपणा आहे, सफाईदारपणा आहे, निर्णिटकपणा आहे, चिकाटी आहे, कष्टाळू वृत्ती आहे, मेहनती आहे, जबाबदार आहे. व सर्वात महत्त्वाचा गुण आहे तर कुटुंबवत्सल्य. कुटुंबवत्सल्य म्हणजे कुटुंबातील सर्वावर प्रेम करणारा हा पक्षी आहे. तर मुलांनो, आपल्याला पण या सुगरण पक्ष्याप्रमाणे हे सर्व गुण आपल्या अंगामध्ये अंगीकारायचे आहेत. तर मुलांनो, मी आशा करतो की तुम्हाला सुगरणीचे घरटे हा पाठ समजला असेल. थँक्यू. बाय बाय. टेक केअर.